जय मल्हार, जय भीम. पातूर तालुक्यातील तांदुळवाडी या ठिकाणी मेंढरपाळ यांचे विषारी कोंब खाल्ल्यामुळे 100 ते 125 मेंढर जागीच मेले. या घटनेमुळे मेंढरपाळ महादेव शिंगाळे यांच्यावर मोठी संकट कोसळलं आणि सध्या या परिस्थितीमुळे हे हवालदिल झाले. यांना तात्काळ शासनाने नुकसान भरपाई देण्याचं काम करावे. आणि यांचा पूर्ण परिवार या मेंढरावरच यांचं उदरनिर्वाह आहे. या मेंढऱ्यावरच यांचा सगळा परिवार जगवण्याचं हे काम करत आहे. पण हे मेंढर आज या ठिकाणी 100 ते 125 मेंढर विषारी वनस्पती खाल्ल्यामुळे दगावले आणि पटपट या ठिकाणी मरण पावत आहेत. तर याला तात्काळ कुठेतरी रोखण्याचं काम केलं पाहिजे. पातूर तालुक्यातील तांदुळवाडी या ठिकाणी महादेव शिंगाळे हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातले आहेत. परंतु तो व्यक्ती आपले मेंढक घेऊन प्रत्येक शेतीत शिवारात फिरत आहेत आणि आपल्या शेतीत जे मेंढर चारण्याचं काम करत आहे ते सगळे मेंढर आता विषारी वनस्पती खाल्ल्यामुळे मरण पावले. आमची पशुसंवर्धन विभागाला आणि महसूल विभागाला मागणी आहे की तात्काळ या मेंढरपाळ शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याचं काम केलं पाहिजे. आणि मेंढरपाळ म्हणजे आज भटक्या विमुक्ती जातीचे आहेत आणि भटक्या विमुक्ती जातीवर अशा पद्धतीनं आज मेंढरपाळाचे मेंढर जर मरत असतील तर आता यांचा परिवार कसा जगणार. अरे अक्षरशः यांची पत्नी आणि मेंढरपाळ अक्षरशः लहान लेकरं रडत आहेत. यांचा उदरनिर्वाह आज पूर्णपणे बंद झालेला आहे. म्हणजे मेंढर मेळल्यामुळे यांचा परिवार आज उघड्यावर आहे. पहिले शेतकरी आज आर्थिक संकटात आहे आणि आर्थिक संकटात असल्यामुळे आज मेंढरपाळ सुद्धा आर्थिक संकटात आहे. आमची पशुसंवर्धन तहसीलदार आणि महसूल मंत्री यांना मागणी आहे की तात्काळ या घटनेची दखल घेऊन या मेंढरपाळाला नुकसान भरपाई दिली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. पातूर तालुक्यातील तांदळवाडी या ठिकाणी हा मेंढरपाळा आहे. याला सर्वांनी सहकार्य करावे आणि यांचे जे नुकसान झाले त्यांना ते भरपाई देण्याचं काम करावे हेच मी मागणी करतो. नाहीतर मेंढरपाळाच्या साठी आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू हाच इशारा देतो. तात्काळ या मेंढरपाळाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी करतो. भटक्या विमुक्ती जातीच्या या मेंढरपाळावर अन्याय होता कामा नाही याची दखल शासनाने घ्यावी हे विनंती करतो. तात्काळ पशुसंवर्धन विभागाने याची नोंद करून नुकसान भरपाई दिली पाहिजे अशी मागणी करतो. जय मल्हार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.